हॅलो फ्रेंड्स, मी दमयंती जाधव. काल आपण प्रॅक्टिस सेट 1.3 हाफ पाहिलं होतं. त्यातलं पुढचं आपण आज कंटिन्यू करूयात. प्रॅक्टिस सेट 1.3 त्यामधला हा फोर्थ क्वेश्चन. 6x - 4y = -12 हा आहे फर्स्ट इक्वेशन. 8x - 3y = -2 सेकंड इक्वेशन. तुम्हाला माहिती आहे ना आता काय काय काढायचं आहे. डी काढायचं आधी. डिटर्मिनंट काय येतं डीमध्ये काय काय असतात, एक्स आणि वायचे कोएफिशियंट असतात. मग एक्सचे काय आहेत कोएफिशियंट 6 and 8, वायचे -4 and -3. हे सॉल्व करून घेऊयात आपण. क्रॉस मल्टिप्लिकेशन. 6 3 -18 -8 4 -32 -18 मायनस इंटू मायनस प्लस 32. ॲन्सर काय आलं 14 प्लस 14. 32ला सिम्बॉल प्लसचा आहे म्हणून ॲन्सरला पण जे मोठ्या संख्येला सिम्बॉल असेल तेच सिम्बॉल ॲन्सरला द्यायचं असतं. ॲन्सर किती आलं 14. डी = 14. नाव डिटर्मिनंट एक्स काढायचं आहे. एक्सच्या जागी हा C1 C2 ठेवायचे आपल्याला कॉन्स्टंट नंबर्स. एक्स डी एक्स काढण्यासाठी मग काय -12 and -2. वायचे कोएफिशियंट -4 -3. 12 × 3 36 मायनस इंटू मायनस प्लस 36. हा मायनस फॉर्म्युल्यातला मायनस इंटू मायनस प्लस 2 4 8. 36 - 8 = 28. dx = 28. dy आता वायच्या ठिकाणी C1 C2 ठेवायचं. एक्सचे कोएफिशियंट 6 8 -12 -2. 6 2 -12 मायनस 12 8 -96 -12 मायनस इंटू मायनस प्लस 96. 96 मधून 12 गेले 84 प्लस 84 सॉरी -12 प्लस 96 = 84. dy किती आलं 84. आता आपल्याला एक्स आणि वाय काढायचं आहे. एक्स = काय असतं dx / dy. dx किती आले आपलं 28. डी किती आहे 14 2. एक्स = 2. वाय काढूयात dy / डी. dy किती आहे 84. 14 6 84 6. y = 6. xy = x किती आहे 2 and 6. आता फिफ्थ क्वेश्चन पाहूयात. फिफ्थ क्वेश्चन काय 4m + 6n = 54. 3m + 2n = 28. m + 6n = 54 फर्स्ट इक्वेशन. 3m + 2n = 28 सेकंड इक्वेशन. डी काढूयात 4 3 6 2. क्रॉस मल्टिप्लिकेशन. 4 2 8 -3 6 18. ॲन्सर आला -10. डी किती आलं आपलं -10.
डी एक्स काढूयात. डी एक्सच्या ठिकाणी C1 C2 मीन्स 28 y 6 and 2. 54 into 2 minus 6 into 28. 2 4s are 8, 2 5s are 10 minus 168. 168 minus 108 minus 60. dx किती आलं minus 60. आता dy काढायचे. x चे कोएफिशिएंट 4 and 3, constant 54 and 28. 4 into 28 minus 54 into 3. 4 into 28 minus 54 into 3, 3 4s are 12, 3 5s are 15 and 16. 112 minus 162. 50 minus 50. dy किती आलं minus 50. आता x equal to dx by d. dx किती आहे minus 60 and d किती आहे minus 10 minus 6. x equal to 6. आता y काढायचं आहे. dy equal to d. dy किती minus 50, 10 minus 10, 5 are 50, y equal to 5. x y ची व्हॅल्यू किती आली x 6 y 5. आता नेक्स्ट क्वेश्चन लास्ट 6. 2x plus 3y equal to 2. x minus y by 2 equal to 1 by 2. 2x plus 3y equal to 2. First equation. x minus y by 2 equal to 1 by 2. Second equation. इक्वेशन सेकंडला जर 2 ने मल्टिप्लाय केलं आपण तर हे खालचे 2 जे आहेत ते कॅन्सल होतात. मल्टिप्लिकेशन बोथ साइड इक्वेशन 2 बाय 2. इक्वेशन 2 ला जर मल्टिपल के काय येतं आन्सर फिर इक्वेशन काय येतं आपलं 2x minus 2 into y by 2 equal to 2 into 1 by 2. 2 cancel. 2x minus y equal to 1. हा आहे आपला थर्ड इक्वेशन. आता हा आणि हा इक्वेशन घेऊन आपल्याला x आणि y ची व्हॅल्यू काढायची. आता d काढूया स्टार्टिंगला. आता हे इक्वेशन आणि हे इक्वेशन कन्फ्यूज होऊ नका. डी x चे कोएफिशिएंट काय आहेत 2 2 2 and 2. y चे कोएफिशिएंट 3 minus 1. 2 into 1 minus 2 minus 3 2s are 6. minus 2 minus 6 minus 8. d किती आलं 8. determinant x dx. x च्या ठिकाणी कॉन्स्टंट ठेवायचं किती 2 and 1 2 and 1 आणि y चे कोएफिशिएंट
वायचे 3n -1. 2 × 1 -2 -3 -5. dx किती आलं -5. dy xचे कोएफिशियंट 2 2 कॉन्स्टंट 2 and 1 सॉरी 21 2 × 1 2 -2 2 = 4 2 - 4 -2. आता x y ची व्हॅल्यू काढूयात. x = dx by d. dx किती आहे -5. d किती आले 8. y = dy by d. dy किती आहे -2. मायनस येते सॉरी. dy ची व्हॅल्यू मायनस येते 5/8 -8 मायनस करायचं 2 × 2 2 4 = 8. y ची व्हॅल्यू किती आली 1/4. x ची व्हॅल्यू y ची व्हॅल्यू x y = x किती आलं 5/8. y किती आलं 1/4. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण नेक्स्ट प्रॅक्टिस सेट घेऊयात. थँक्यू फॉर वॉचिंग. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक शेअर अँड सबस्क्राईब करा. थँक्यू.